केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीच्या यात्रेत भाजपनं ऐतिहासिक सभा घेऊन सर्वांचंच लक्ष वेधलं। भाजपच्या सर्वच नेते मंडळींनी ही ऐतिहासिक सभा यशस्वी केल्याबद्दल पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं तोंड भरून कौतुक केलं। मात्र या कौतुकानं कुठेही भारावून न जाता रवींद्र चव्हाण यांनी तब्बल 2 किलोमीटर अनवाणी चालत आई भराडी देवीचा उपवास मंदिराच्या पाशी असलेल्या काका आंगणे यांच्या घरी जाऊन सोडला। खरं तर यातून एकच बाब समोर आली, ती म्हणजे त्यांचा कमालीचा नम्रपणा, कमालीचा साधेपणा, कमालीचा आपलेपणा। हा एका साध्या कार्यकर्त्यापासून ते सर्वच नेते मंडळींच्या डोळ्यात अंजन घालणारा होता। कोकणवासियांच्या हृदयात स्थान असणारी आंगणेवाडीची भराडी देवी यात्रा, भाविकांनी खचाखच भरलेला सभामंडप, सभामंडपातल्या जाहीर व्यासपीठावर एका व्यक्तीच्या कर्तृत्वाचा जाहीर उल्लेख होतो आणि टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटानं आंगणेवाडी परिसर दुमदुमून जातो। ती व्यक्ती आहे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण। आणि ते वाक्य होतं, आंगणेवाडी देवस्थानाची अशी सुधारणा करणारा पालकमंत्री गेल्या 40 ते 45 वर्षात पाहिला नाही। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं असं जाहीर कौतुक होण्याचं कारण तरी काय? असं काय केलं त्यांनी? थोडं मागं जाऊ। काही वर्षांपूर्वी एक कार्यकर्ता म्हणून अगदी साधेपणानं श्री आंगणेवाडी यात्रेत येणारे रवींद्र चव्हाण आठवा। त्यानंतर बराच काळ लोटला। आई भराडी देवीच्या आशीर्वादानं हे नेतृत्व मोठं होत गेलं, कामाचा आवाका वाढत गेला। अत्यंत कष्टानं डोंबिवली पॅटर्न भक्कमपणे उभा केला, असा पॅटर्न जिथं निवडणूक जिंकण्यासाठी त्यांना ठाण मांडून बसण्याची गरज नसते। एखादा दिवस ते डोंबिवलीकरांसाठी देतात आणि निकालाच्या आदल्या रात्रीही शांतपणे झोप घेतात। अभ्यासू नेतृत्वाला अनुभवाची जोड मिळत गेली की विजय रथावर मोठ्या डौलानं स्वार होता येतं। भाजपच्या नेतृत्वानं रवींद्र चव्हाण यांना ही संधी दिली आणि त्यांनी जणू चमत्कारच करून दाखवला। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची निवडणूक हा त्यांचा बडा धमाका होता। त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलंच नाही। येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत सिंधुदुर्ग भाजपचा झेंडा डौलानं फडकला। पार्लमेंट ते पंचायत तक अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातली ही क्रांती होती। राज्यातलं अत्यंत महत्त्वाचं असं सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्री पद आल्यावर तर त्यांनी गेल्या कित्येक वर्षांचा बॅकलॉग भरून सुरुवात केली। यात आवर्जून उल्लेख करावा लागेल तो आंगणेवाडीच्या श्री भराडी देवी यात्रेचा। या देवस्थानाच्या वर्षानुवर्ष रखडलेल्या मूलभूत सुविधांचे प्रश्न काही दिवसातच त्यांनी मार्गी लावले। यामध्ये मंदिराकडे येणारे सर्व रस्ते खड्डेमुक्त केले, विजेचा प्रश्न सोडवला, गेल्या कित्येक वर्षांची मागणी असलेल्या मोबाईल नेटवर्कची समस्या सोडवली। यामुळे प्रथमच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हला आंगणेवाडी यात्रेचं थेट प्रक्षेपण करता आलं आणि या माध्यमातून यात्रेला येऊ न शकलेल्या जगभरातील कोकणवासियांनी भराडी आईचं दर्शन घेतलं। सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याच्या समस्येसाठी लाखो रुपये खर्चून टाक्या उभारण्याऐवजी आंगणेवाडी गावातल्या विहिरीचं पुनर्भरण केलं। इतक्या साऱ्या मूलभूत सुविधा त्यांनी अत्यंत जलद गतीनं उभ्या केल्या। म्हणूनच गेल्या 40 ते 50 वर्षात असा पालकमंत्री पाहिला नाही, अशा शब्दात आंगणेवाडीच्या व्यासपीठावर त्यांचं कौतुक करण्यात आलं। याच यात्रेतील आणखीन एक महत्त्वाचा इव्हेंट म्हणजे भाजपची अतिभव्य राजसभा। राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्रिमंडळ आणि सिंधुदुर्ग भाजपचे विजयी पदाधिकारी यांची ही राज्यसभा सिंधुदुर्गच्या राजकारण आणि समाजकारणाला नवी दिशा देणारी ठरली, ती पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळे।
या सभेच्या कल्पक आयोजनासाठी त्यांनी परिश्रम तर घेतलेच, परंतु भाजपच्या वरिष्ठ नेते मंडळींपर्यंत सिंधुदुर्गच्या मागण्या पोहोचवणं आणि त्यांच्याकडून कमिटमेंट घेणं ही ऐतिहासिक बाब फक्त रवींद्र चव्हाण करू शकतात। सिंधुदुर्ग जिल्ह्याला काय हवं याची ब्ल्यूप्रिंट रवींद्र चव्हाण यांनी यावेळी राज्यसभेत मांडली। व्यासपीठावरील सर्वच नेत्यांनी त्यांच्या सिंधुदुर्ग भाजपच्या या विकास रथाला सहकार्य करण्याची ग्वाही दिली आणि या कार्याबद्दल कौतुकही केलं। या सभेच्या आयोजनासाठी दिवस रात्र धावपळ केल्यानंतरही अत्यंत शांतपणे भाषण करत त्यांनी सिंधुदुर्ग भाजपची ताकद या राज्यसभेतून दाखवली। महत्वाची पदं आणि हा इतका सारा मान सन्मान मिळूनही अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांची पावलं जमिनीवरच राहिली। ही राज्यसभा संपल्यानंतर सर्व नेते आपल्या वाहनातून गेले, मात्र ते नवस बोलल्याप्रमाणे राज्यसभेच्या स्थळापासून आई भराडीच्या मंदिरापर्यंत अनवाणी चालत गेले। अंतर साधारण 2 किलोमीटरचे आहे। या दरम्यान अगदी नाममात्र सुरक्षा आणि भाविकांना कोणत्याही प्रकारची त्रास न देण्याची सक्त सूचना संरक्षकांना करत त्यांनी सर्वसामान्य भाविकाप्रमाणे देवीच्या दर्शनासाठी जाणं पसंत केलं। श्रीदेवी भराडी माते नमो नमः। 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 श्रीदेवी भराडी ठरवली आहे तर आपल्या पुण्याला सापडले आहेत। आपण आमचं जे आमच्या कुटुंबाचे स्वागत कक्ष आहे त्या ठिकाणी आणून द्यायचे आहे। धन्यवाद। श्रीदेवी भराडी माते नमो आणि आयोजक आठवड्याचे जे स्वयंसेवक आहेत आपले बंड्या मामा आपल्याला एक विनंती आहे, एक सूचना आहे। आपले जे स्वयंसेवक आहेत ते आता आम्हाला आणेवाडीच्या श्रीदेवी भराडी मातेच्या मंदिर परिसरामध्ये त्याची गरज भासणार आहे, तरी आपण त्वरित आपले स्वयंसेवक घेऊन मंदिर परिसरामध्ये यायचं आहे। या दरम्यानच आमचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी संवाद साधला। साहेब, खरं तर एका ऐतिहासिक सभेचं साक्षीदार आज लाखो सिंधुदुर्गकर झालेल्या आणि सभा झाल्यानंतर अनवाणी तुम्ही देवीच्या मंदिराच्या पाशी चाललायत। काय नेमकी श्रद्धा आहे, काय ही भावना आहे? आपणा सर्वांना माहीत आहे की भराडी आईच्या पूजेने गेली अनेक वर्ष आमच्यासारखे सर्व भाविक हे इथे फार श्रद्धेने येतात, देवीकडे मागणं मागतात आणि भराडी आई भरभरून सर्वांना देत असते। आम्हालाही भराडी आईने भरपूर दिलेला आहे, त्यामुळे इथे रूम करण्यासाठी तिच्या दर्शनासाठी आम्ही सर्वजण येतो। साहेब, खरं तर दरवर्षी तुम्ही अनवाणी हा असा प्रवास करता, देवीचं दर्शन घेतात। किती वर्ष झाली साहेब असं? हे गेली अनेक वर्ष माझ्या लहानपणापासून 2 तासाच्या अवधीनंतर पुन्हा एकदा श्रीदेवी भराडी मातेचं दर्शन नवस पेरणे होती भरणे या कार्यक्रमाला पूर्ववत चालू होणार आहे। तरी भाविकांनी याची दक्षता घ्यायची। दर्शन घेतल्यानंतर व्यवस्थितपणे बाहेर येता याची दक्षता घ्यायची। दर्शन घेतल्यानंतर त्यांनी प्रसादासाठी काका अंगणे यांच्या घरी प्रस्थान केलं।
श्रीदेवी भराडी माते नमो नमः श्रीदेवी भराडी माते नमो नमः श्रीदेवी भराडी माते नमो तिथं आंगणे कुटुंबियांशी संवाद साधत शेणानं सारवलेल्या जमिनीवर मांडी घालून बसून देवीचा प्रसाद घेतला. त्यांचा कडक उपवास होता. पाण्याचा थेंब घेऊन हा उपवास होतो. तो उपवास त्यांनी तिथं सोडला. राज्यातलं सर्वात महत्त्वाचं मंत्रिपद आणि पालकमंत्रीपद असूनही अगदी सुरुवातीपासूनच जसे ते सर्वसामान्य भाविकांप्रमाणे येत होते तसेच ते आजही आईचं दर्शन घेत होते. त्यांचा हा साधेपणा अत्यंत भावणारा होता. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या अंगणवाडीची जत्रा खऱ्या अर्थाने संपन्न होत आहे आणि खऱ्या अर्थानं आत्ताच देवीचा नैवेद्य दाखवण्यात आल्यानंतर खऱ्या अर्थानं मी जिथे आहे ते म्हणजे काका आंगणे यांच्या घरी आहे. आणि हे घर जरा फार विशेष आहे ते या कारणासाठी की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण हे याच घरामध्ये दरवर्षी येतात. अगदी आपल्या सहपरिवार त्यांचा सहपरिवार आहे आणि हेच ते काका आंगणे यांचं घर आहे जिथे अनेक वर्ष न चुकता देवीच्या दर्शनाला तर साहेब येतात. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं सांगायचं तर हा एक अतिशय कडक उपवास देखील ते धरतात आणि खऱ्या अर्थाने त्याचे सर्व साक्षीदार हे असणारे आपले काका आंगणे आहेत. तर माझ्यासोबत आहेत काका. मला तुम्हाला विचारायला आवडेल खरं तर अनेक वर्ष दरवर्षी अंगणवाडीच्या व्याप्तीला चव्हाणसाहेब तुमच्या घरी येतात. ते अगदी आपल्या फॅमिलीसारखे ते राहतात आणि तर मला विचारायला एवढं आवडेल कार्यकर्ता एक पालकमंत्री असा त्यांचा प्रवास चालू आहे. तर पहिल्या दिवशी आलेले ज्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला आलेले ते चव्हाणसाहेब आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आज त्यांनी तुमच्या घरी काय सगळं खायला पाहिजे. खरं तर या सगळ्याला कारण म्हणजे देवी. तिच्यामुळे ते इथे आले आणि देवीने त्याला इथे आणलं आणि त्यांची श्रद्धा आणि जो नम्रपणा दादांचा जो तेव्हापासून आहे तो आताही तसाच आम्हाला जाणवतो. ती श्रद्धा तोच साधेपणा. खऱ्या अर्थाने जेव्हा एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा दादा तुमच्या घरी आहे तोच आज तो पालकमंत्री म्हणून आज तुमच्या घरी आल्या तो काय तुम्हाला असं मला तर बदल काहीच नाही. तेच सामान्य माणसामध्ये सगळ्यांच्या इच्छा राहणारे. आजकाल पदासाठी आणि सत्तेसाठी कोणत्याही थराला लोक जाताना आपण पाहतो. राजकारणात आज याच नीतिमत्ता आणि माणुसकी पायदळी तुडवतानाचे प्रसंग आपण पाहतो. परंतु अशाही वातावरणात रवींद्र चव्हाण यांच्यासारखा एक नेता अत्यंत साधेपणानं कोट्यवधी लोकांना जिंकतो हीच बाब आज आम्हा सर्वांना अंतर्मुख करायला लावणारी आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते सर्व नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा होता. ब्युरो रिपोर्ट, कोकण 7 लाईव्ह. श्रीदेवी भराडी माते नमो नमः